कांदी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत मटकीची मिसळ आणि त्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया। त्यासाठी मी घेतले तेल, मटकी, एक बाउल घेतली मटकी, फरसाण, मिरची पावडर, हळद पावडर, मीठ, मोहरी, धना पावडर, कोथिंबीर आणि फुटाणे मिक्सरमधून काढून घेतलेत मी 2 चमचे आणि उभा काप केलेला कांदा, टमाटा कट केलेला, आलं, लसूण, एक कांडी लसूण घेतलाय, आलं पण तेवढंच घेतलंय, खोबऱ्याचा किस घेतलाय, कढीपत्ता घेतलाय, पाणी। आता आपण मिसळसाठी लागणारा मसाला परतून घेऊया। त्यासाठी गॅस ऑन करू आपण आधी। आपली कढई इथं गरम होती तोपर्यंत आपण एक साइडला पाणी गरम करून घेऊया। मिसळमध्ये टाकण्यासाठी आपल्याला गरम हे आपण पाणी गरम करून घेतले। मिसळ आपल्याला पाहिजे तेवढी पातळ करता येते, आपण तसं पाणी घ्यायचं। तर आपण हे कोमट करून घेणार आहोत थोडंसं पाणी। इकडं आपली कढई तापली की आपल्याला याच्यामध्ये तेल घालायचे, कांदा टमाटा वगैरे परतून घ्यायचे। आपली कढई गरम झालेली आहे, आपण यामध्ये थोडं तेल टाकणार आहोत। तेल गरम झालं की आपण त्यामध्ये कांदा परतून घेणार आहोत। थोडंसं तेल टाकलेलं आपण हे मसाला भाजण्यापुरतं, नंतर आपल्याला फोडणीसाठी पुन्हा तेल टाकायचे। आपण यात कांदा परतून घेऊ, सगळं सेपरेट परतून घ्यायचं आपल्याला, कांदा टमाटा आणि खोबऱ्याचं किस थोडंसं लालसर करून घ्यायचं। इकडे आपलं पाणी गरम झालेलं आहे, आपण गॅस बंद करणार आहोत। हेच आपण मटकीला रस्सा करण्यासाठी वापरणार आहोत। आता आपला कांदा लालसर व्हायला लागलाय, आपण हा एका ताटात काढून घेऊया। थोडंसं गुलाबी करायचं, आपला गुलाबी झालाय कांदा। आता पण यामध्ये खोबऱ्याचा किस लालसर करून घेणार आहोत। आपण पहिलं तेल टाकलं त्यामध्येच आपण हे टाकलेलं आहे। याला पण आपण लालसर करणार, याला थोडंसं। दोन मिनिटं लागतील याला लाल व्हायला। मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, त्यामुळे माझे पुढील व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास मिळतील। आता आपला खोबऱ्याचा किस लाल झालेला आहे, आपण काढून घेऊया याच्यामध्ये। थोडंसं तेल टाकू, यातलं थोडं संपलंय तेल, कढईत थोडं तेल टाकून टमाटे पण थोडं लसूण टाकू, परतून घेऊ। आता आपले टमाटे परतून झालेले, आपण हे काढून घेणार आहोत। गॅस बंद करते मी, आपल्याला मिक्सरमधून काढायचं सगळं। आता आपण हे सगळं मिश्रण मिक्सरमधून काढणार आहोत। यामध्ये खोबऱ्याचा किस, कांदा, टोमॅटो आहे आणि आलं पण टाकणार आहोत आपण। लसूण पण आहे याच्यामध्ये, लसूण, टमाटा, कांदा, खोबरं, आलं, कढीपत्ता आपण फोडणी देताना टाकणार आहोत। कढीपत्ता यामध्ये नाही घालणार आपण। आता मी याला मिक्सरमधून काढते। आता आपण हा मसाला मगाशीचा परतलेला मिक्सरमधून काढून घेतलेला आहे आणि आपण कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे। कढई गरम झाली की आपण त्यामध्ये तेल टाकणार आहोत आणि परतून घेणार आहोत। आता आपली कढई गरम झालेली आहे, आपण त्याला फोडणीसाठी तेल टाकणार आहोत। तेल जरा बरं टाकायचं, कमी नाही टाकायचं, म्हणजे तर येणार मटकीला, मिसळला। तेल गरम झालं की आपण त्यामध्ये मोहरी टाकणार। तेल गरम झालेले, आपण त्यामध्ये थोडी मोहरी घालणार आहोत। मोहरी तडतडली की लगेच आपल्याला मसाला घालायचा त्यामध्ये। गॅस थोडासा बारीक करू आपण। आता आपण हा मसाला यामध्ये घालून घेऊ। मिडियम आचेवर परतून घ्यायचं याला लालसर।
त्यानंतर आपण यात मिरची पावडर, हळद पावडर घालणार आहोत. इथं मी कुठलाही मिसळचा मसाला वापरलेला नाही आहे. आपण हे सगळं कांदा लसूण पेस्ट घरी बनवलेली. फक्त हे छान परतून घ्यायचं, म्हणजे मिसळला टेस्ट चांगली येते. हे बघा साईडने तेल सुटल्यासारखं दिसते आपल्याला. तेल सुटू द्यायचं मसाल्याला. आपण आता यामध्ये मिरची पावडर घालणार. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरची पावडर घालायची. हळद पावडर, थोडंसं मीठ, 2 मिनिटं हलवून घ्यायचे, म्हणजे लालसर कलर येईल आपल्या मसाल्याला. छान पैकी राहू द्यायचं असं मीडियम आचेवरती, म्हणजे तेल सुटतं याला. आता आपला इथे मसाला परतून झालेला आहे, त्याला छानपैकी तेल पण सुटले. आता आपण यामध्ये मटकी परतून घेणार. ही 2-3 मिनिटं चांगली परतून घ्यायची. मग आपण यामध्ये गरम पाणी टाकणार आहोत. कढीपत्ता राहिलाय तो माझ्याकडून टाकायचा, तर तुम्ही आधी टाकते. तुम्ही आधी टाका, जेव्हा तुम्ही फोडणी देताना त्यावेळेस टाका. मी विसरले, तर नंतर जरी टाकलं तरी काही हरकत नाही, टेस्ट येणार तशीच. कढीपत्त्याने छान फ्लेवर येतो मिसळ. दोन 3 मिनिटं चांगलं परतून घेऊ. नंतर आपण यामध्ये गरम पाणी घालू. हे मस्त तेल पण सुटले. आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. मग अशा आपण जे गरम पाणी केलं ना ते टाकणार त्यामध्ये पाणी. आता मी इथं गरम पाणी घातलंय. तुम्हाला जशी पातळ पाहिजे भाजी तसं तुम्ही पाणी घाला. वाढवून पाण्याने भाजीला टेस्ट चांगली येते. आता आपल्या मटकीला उकळी आलेली, आपण त्यामध्ये थोडी धना पावडर घालणार आहोत. आणि हे मिसळ थोडी ना घट्टपणा येण्यासाठी आपण शिजत आली ना मिसळ, त्यामध्ये आपण हे फुटाणे मिक्सरमधनं काढलेले आहेत मी 2 चमचे, त्यातनं लागेल तेवढं आपण त्यामध्ये घालणार. त्यामुळे आपली मिसळ रसरशीत होणार आहे. त्याला आपल्याला 10 ते 15 मिनटं आपण आपली मिसळ बारीक गॅसवरती चालू राहू देणार आहोत गॅस आपला. आता आपली मटकी इथं शिजत आलेली आहे. यामध्ये आपण फुटाणे बारीक केले होते मिक्सरमधनं, ते थोडे 1 चमचा टाकायचे आपल्याला. हे याच्यामध्ये आपण थोडं पाणी कालवणार आहोत. यामुळे आपल्या मिसळला रसरशीतपणा येणार आहे. आणि 5 मिनिटं उकळू द्यायचे आणि आपण मग काढून घेऊ आपली मिसळ डिशमध्ये. पाण्यात कालवल्यामुळं काय होतं, याच्या गाठी होणार नाही. हे गार पाणी घेतलंय मी इथं टाकायला. यामध्ये रसरशीतपणा येणार यामुळं मिसळला आपल्या. तुम्ही या ठिकाणी डाळ्या सुद्धा घेऊ शकता मिक्सरमधनं काढायच्या. माझ्याकडे फुटाणे होते त्यामुळे मी फुटाणे काढले. तुम्ही डाळ्या असेल तर डाळ्या टाका. 5 मिनिटं उकळू देऊ, मग आपण आपली मिसळ काढून घेऊया. इथं आपली मिसळ तयार झालेली आहे. आपण याला एका डिशमध्ये काढून घेऊ. इथं आपली मटकीची मिसळ तयार झालेली आहे मैत्रिणींनो. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घरी मिसळ बनवा. कशी झाली ती मला सांगा आणि एन्जॉय करा मिसळ. थँक्यू.